हाय फ्रेंड्स, आज मी तुम्हाला फ्रूट कस्टर्ड बनवून दाखवणार आहे आणि झटपट होणारी रेसिपी आहे आणि काहीतरी नवीन. मुलांनाही फ्रूट खायचा कंटाळा जर आला तर तुम्ही असं बनवून दिलं तर मुलंही फ्रूट्स आवडीनं खातात. तर चला तर आपण बघूया फ्रूट कस्टर्डची रेसिपी. हे फ्रूट कस्टर्ड पावडर घेतलेलं आहे मी 3 चम्मच, दूध घेतलेलं आहे अर्धा लिटर, साखर घेतलेली आहे आणि फ्रूट्समध्ये मी केळी घेतलेली आहे, ॲपल घेतलेले आणि चिकू आणि अनार घेतलेला आहे. हे दूध गरम करायला ठेवलं मी आता. आणि याच्यामध्ये आपण कस्टर्ड पावडरमध्ये दूध ॲड करणार, थोडंसं 1 चम्मच दूध ॲड करणार मी यामध्ये. आणि या दुधामध्ये साखर ॲड करणार, अर्धी वाटी साखर ॲड केली मी या दुधामध्ये. आणि हे कस्टर्ड पावडर आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं, जेणे गुठल्या होणार नाही यामध्ये. हे बघा, एकदम आपल्याला स्मूथपैकी बनवून घ्यायचं याची प्युरी. आणि या दुधाला आता एक उकळी येऊ द्यायची, आपल्याला गरम होऊ द्यायचं. झटपट होते कस्टर्ड हे. मी हे पिस्ता फ्लेवरचं घेतलेलं आहे, तुमच्याकडे जे अवेलेबल असलं ते तुम्ही यूज करू शकता कस्टर्ड पावडर. हे बघा, आपल्याला एका हाताने टाकून एका हाताने असं हलवायचं, जेणेकरून यामध्ये गाठी नाही बनणार. या प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं याला. हे बघा, आपल्याला असं मिक्स करून याला तर थोडंसं होऊ द्यायचं आहे, पण आपण थोडं गॅस कमी ठेवायचा आणि याला थोडं हलवत राहायचं. कस्टर्ड खूप पटकन होणारी रेसिपी आहे आणि मुलांनाही खूप आवडणारी आहे. आपल्याकडं घरी फ्रूट्स अवेलेबल असले की नक्की ट्राय करायचं, लहान मुलंही आवडीने खातात. हे बघा, या प्रकारे शिजून आलेलं आहे, ते एकदम बनलेलं आहे, घट्ट बनते. आता एकदम थंड झाल्यावर आणखीन घट्ट बनते. हे 4 ते 5 मिनटं लागते आपल्याला याला व्हायला. 4-5 मिनटात हे शिजून येते यामध्ये ते पावडर, कस्टर्ड पावडर. हे बघा, या प्रकारे आपण याला हलवून घ्यायचं छानपैकी. आणि एकदम बनवून रेडी होते मग ते. आपण याला असं होऊ द्यायचं आणि आपण फ्रूट्स अगोदर नाही कापून ठेवायचे. आपल्याला जेव्हा सर्व करायचं आपण तेव्हाच फ्रूट्स कापायचे, जेणेकरून काळे नाही पडत फ्रूट्स. आणि याला मी आता थंड करण्यासाठी एका याच्यात ओतून ठेवलेले गंजामध्ये, आणि याला मी फ्रीजमध्ये ठेवणार 2 तास. हे बघा, याला थोडंसं रूम टेम्परेचरवर आल्यावरती मी याला फ्रीजमध्ये ठेवणार. आणि मी याला फ्रीजमध्ये ठेवलं होतं 2 तासानंतर. हे बघा, एकदम छान घट्ट बनलेलं आहे आपलं कस्टर्ड पावडर. कस्टर्ड घट्ट बनलेलं आहे एकदम. आणि फ्रूट्स कापून घेतले मी. जेव्हा आपल्याला सर्व करायचं तेव्हाच आपण फ्रूट्स कापून घ्यायचे, जेणेकरून फ्रूट्स काळे पडत नाही आणि आपल्यालाही एकदम छान ताजं वेळेवर खायला भेटते. आपण असं बनवून ठेवू शकतो कस्टर्ड फ्रीजमध्ये, आणि जेव्हा आपल्याला खायचं तेव्हा आपण सर्व करायचे फ्रूट्स कापून यामध्ये. या प्रकारे आता मी यात फ्रूट्स टाकून घेणार, बनाना, चिकू, ॲपल कापून घेतलेले मी ते ॲपल. मी 2 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवलं त्याला. नॉर्मल टेम्परेचरवरती अगोदर बाहेर थंड करून घेतलं, मग नंतर फ्रीजमध्ये ठेवलं 2 तास. एकदम छान चिल्ड झालेलं आहे ते. हे बघा, मी आता यामध्ये टाकणार कस्टर्ड आपलं हे. या प्रकारे ॲड करून घेणार. हे बघा, एकदम छान थंड झाल्यावर कसं दाट बनते, एकदम पैकी मस्त बनते. या प्रकारे ॲड करून घेणार मी आता यामध्ये. आणि आपण याला फ्रीजमध्ये ठेवू शकतो. फक्त फ्रूट्स मिक्स आपण जेव्हा आपल्याला सर्व करायचं तेव्हाच फ्रूट्स मिक्स करायचे. हे बघा, आपण आता यावरती अजून टॉपिंग्स लावणार फ्रूटची. यामध्ये तुम्ही अजूनही फ्रूट्स ॲड करू शकता, तुम्हाला जे आवडतात ते, किंवा ड्रायफ्रूट्सही आपण ॲड करू शकतो यामध्ये. मी केळी, चिकू, सफरचंद आणि अनारचे दाणे असं ॲड केलेलं आहे. हे बघा, या प्रकारे आपण हे ॲड केल्यावर याला थोडंसं अर्धा 1 तास फ्रीजमध्येही ठेवू शकतो, किंवा हे थंड असल्यामुळं आपण याला असंही सर्व करू शकतो. एकदम छान बनलेलं आहे कस्टर्ड. थंड आहे आपलं, फ्रीजमध्ये होतं 2 तास. तर
आणि एकदम छान थंड आणि खायला एकदम आपलं कस्टर्ड एकदम रेडी आहे. आणि लहान मुलांना कसं फ्रूट्स असे खायला कंटाळा येतो, तर त्यांना बनवून दिलं तर खूप युनिक वाटते, नवीन, आणि ते खाताही आवडीनं. तर तुम्हाला मी बनवलेल्या फ्रूट कस्टर्डची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून कळवा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि माझ्या नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. फ्रेंड्स, मी कोणती पण रेसिपी जेव्हा अपलोड करते तेव्हा माझं मेजरमेंट 4 डिशच्या प्रमाणात असतं, तर तुम्ही कमी जास्त करू शकतात. धन्यवाद.